नमस्कार मित्रांनो, दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्री शिवलीलामृत ग्रंथाचा पहिला अध्याय. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने माणसाच्या मनातील पाप नष्ट होतात, आत्मिक शांती मिळते आणि भगवान शंकरांची व गुरूंची विशेष कृपा लाभते. या अध्यायात दाशार राजाच्या जीवनावरील आणि पंचाक्षर मंत्राच्या प्रभावावर सुंदर कथा सांगितली आहे. श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्धा आनंदवन विलासा, मायाचक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनोज दहना मनमोहन जो. भक्तवल्लभ तू हिमनग जामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वर्धुनी विराजित, जाती सुमन हारवतजी. पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक, यक्षपतिमित्र प्रतापार्क, दक्षमख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी. विशाळ भाळ कर्पूर गौर, काकोल भक्षक निजभक्त रक्षणा, विश्वासाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहार जो. जो सर्गस्थित्यंत कारण, त्रिशूल पाणी शार्दूल चर्म वसन, स्कंदतात सुहास्य वदन, माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ, शिव शांत ज्ञानघळ अचळ, जो भानुकोटी तेज अढळ, सर्व काळ व्यापक जो. सकल कलिमल दहन, कल्मष मोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मज तात मनरंजन, जनन मरण नाश जो. कमलोद्धव कमलावर, दशशतमुख दशशतकर, दशशतनेत्र सूरभूसुर, अहोरात्र ध्याती जया. भवभवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचर, जो स्वर्धुनी तीरविहार, विश्वेश्वर काशी रजजो. योमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधकमर्दन, ओंकार महाबलेश्वर आनंदघन, मदगर्व भंजन अज अजिजो. अमितगर्भ निगमागमनुत, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाळ कालातीत, स्मरणे कृतांत भय नाशी. दुरित कानन वैश्वानर, जो निजजन चित्तचकोर चंद्र, वेणुपवर महत्पापहर, घृष्णेश्वर सनातन जो. जो उमाहृदय पंजकिर, जो निजजन हृदयाब्ज भ्रमर, तो सोमनाथ शशिशेखर, सौराष्ट्र देश विहारी जो. कैरवलोचन करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या. नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण, नागानन जनक जो. रुत्ररी शत्रु जनक वरदायक, बाणवल्लभ पंचबाणांतक, भवरोग वैद्य त्रिपुरहारक, वैजनाथ अत्यद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत, त्रितापशमन त्रिविध भेदरहित, त्र्यंबकराज त्रिदोषा नलशांत, करुणाकर बलाहक जो. कामसिंधुर विदारक कंठीरव, जगदानंद कंद कृपार्णव, हिमनगवासी हैमवतीधव, हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण, निशिदिन गाती आमनाय गुण, नाही जया आदिमध्य अवसान, मल्लिकार्जुन स्रशैलवास. जो शक्रारी जनकांतक प्रियकर, भुजा संताप हरण जोडोनी कर, जेथे तिष्ठत अहोरात्र, रामेश्वर जगद्गुरु. एसिया शिवा सर्वोत्तमा, अज अजित ब्रह्मानंद धामा, तुझा वर्णावया महिमा, निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, तव गुणार्णव अगाध थोर, तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार, न पावती पारतत्ता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन,
करावया ताजवा आणू कोठून, व्योम साठवे संपूर्ण, ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता, कोणत्या मार्पे मोजू आता. प्रकाशवया आदित्या, दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र, कुधर कज्जल जलधी मशीपात्र. सुरद्रुम लेखणी विचित्र, करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ, तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोरेंदू, त्यासी जीर्णदशी वाहती दीनबंधू. तैसे तुझे गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्नमराळ, भेदित गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ, तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर. पर आत्मसार्थक करावया साचार, तव गुणार्ण विमीन झालो. ऐसे शब्द ऐकता साचार, तोषला दाशायणी वर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशुचा हात, अक्षरे लिहवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलविन. श्रोती व्हावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडचे. नैमिष्यारण्ये शौनकादिक सुमती, सुताप्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशींचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवणचक्रा. तुआ बहुत पुराणे सुरस, श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्यसुत, म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतत्ती संपत्ती ज्ञान विचार. श्रवण मात्रे देणार, श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ. देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नाती. सकल यज्ञा माझी जपयज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्रराज शिव षडक्षर, बीजसहित जपवा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार. उतरती संसार नवपार, ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, कामक्रोध द्वंद्व पातक. इतुक्यांसही संवारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरांसी हाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण, अगाध महिमा न वर्वे. नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रां माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रात, मंत्रराज तैसाहा. शास्त्रां माझी पाशुपत, देवान माझी कैलासनाथ. कनकादे जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी तेविहा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार, ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्ताची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तळणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी, नकादिक ज्ञानी हाची जपती. त्रिशूद्र आदी करुनी, हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता. कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्रध्वनी पंचानन, कर्णी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभ. अखंड जपती जे हा मंत्र, त्यांसी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी.
परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेई जे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करून मंडित जो. मीत भाषणी शांतदांत, अंगी अमानित्व अदंभित्व, अहिंसक अतिविरिक्त, तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु, ही वेदवचने निर्धारू, हा त्यापासून मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार, उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जणिजे. काम क्रोध मदयुक्त, जे का प्राणी गुरु विरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविण तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुवण तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वयमेव, गुरुसी शरण न रिघता. मौजी बंधनाविण गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविण वराडी समग्र, काय व्यर्थ मिळवणी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास, म्हणून सांप्रदाय युक्त गुरुस, शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परिपूर्व संप्रदाय नसे ठाऊक, जैसे गर्भांदासी संयम, वर्णव्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्रांचे पुरच्छरण, उत्तमक्षेत्री करावे पूर्ण, काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य, गोकर्ण क्षेत्र आदी करुनी. शिव विष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम, तरी येची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस, अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होय सरस, ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तामस, पावन सर्व होती. तरी मथुरा नामनगर, यादवंशी परम पवित्र, दाशार नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार, कर जोडून नमिती वारंवार, त्यांच्या मुगुट रत्नाकिरणे साचार, प्रपते ज्याची उजळली. मुगुट घर्षणे करुनी, किरणे पडली दिसती चरणी, जेणे सत्तावसन पसरुनी, पालाणिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज, जेवी शरद काळीचा द्विजराज, सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी ऐश्वर्य चढे विशेष, जो दुर्बुद्धी दासीस, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत, स्वरूपाशी तुळीजे रमानाथ, दानशस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रूभुजांवरी जामदग्न, समरांगणी जेवी प्रळयाग्न, ठाण न चळे रणीहून, कुठार घाये भुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा, आकळी जेवी करतळीचा आवळा, जेणे दानमेघे निवटिला, दारिध धुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर, मेघ गजे जेवी गंभीर, प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेमा सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत, निच्छळ अंबारीचा ध्रुव सत्य, वचतेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती, जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुणिया. जे लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी, मृदुभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा जिची तनु आणि, दशन झळकती जेवी हिरेखाणी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नामपूर्ण, जे सौंदर्य वैरागरींचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ, नेत्र मिलिंद रुंजी घालित, धणी पाहता न पुरेची. नूतन आणिली पर्णून, मनसिजे आकर्षिले रायाचे मन, बोलावू पाठविले प्रीती करून,
परिते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून, आकर्षिला नूपमान समीन. या लागी दशार्ह राजा उठोन, आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनुवृक्षासी आलंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी, अत्यानंदे सर्वान देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी, बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासीला शशीमोळी, सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात, अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडस अन्न भक्षुण. मग ललना भोगावी प्रीती करून, राजलक्षण सत्य हे. राव काम मदे मत्त प्रचंड, रतिभरे पसरोनी दोर्दंड. अलिंगण देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांगहा. शृंगर सदना विलासिनी, मम हृदयानंदवर्धिनी. सकळ संशय टाकुनी, मुळीहुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस, क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनसुयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र, मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परमपावन पुनितमी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्य गमन केले विचाररहित, अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरु दये करून, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करून, सद्गती जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेनी जपे सर्वत्र, महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भ्रुभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ, गर्ममुनी महाजाज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासे नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडुनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणूनी पुढती प्लागे पायी, मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी, कृतांत भगिनी तिरा येऊनी. पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. उभयंतांनी करुनी स्नान, यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरुपूजिला नृपे आदरे. गुरुदक्षिणेसी भांडारे, दाशार्ह राये समर्पिली. तनुमन धनेसी उदार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती, जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजेतो. एक म्हणती तनुमन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पून. परमचांडाळ त्याचे शठज्ञान, कदा वदन न पहावे. धीक विद्या धीक ज्ञान, धीक वैराग्य साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पडून, धीक पठण तयाचे. जैसा खरपृष्ठई वरी चंदन, षडसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून, इकडून तिकडे तिकडे टाकिती. घाणा इशुरस गाळी, इतर सेविती रस नव्वाळी. की पात्रात शर्करा साठविली, पर गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसा नव्हे तो दाशार नुपाळ. षोडशोपचारे निर्मळ, पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी भरून. मस्तकी हस्त ठेवून, शिवषडक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी, उगवला निजबोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी, निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्रांचे महिमान, रायाची या शरीरामधून.
कोट्यवधी काक निघोन पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरफडीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले, संख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळोन, देखोनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप, काक कैंचे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे ऐक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काकारूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिणी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्षभक्षक, सुरापान गुरु तल्पक. परदारा गमन गुरु निंदक, ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक. परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासादभेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक, पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक, स्त्रीलंपट दुराचारी. कृतज्ञ परद्रव्यापहारक, कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक. बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्ममार्गज्ञ, दीनहत्यारी पाहती पैशून्य. तृणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध. कन्याविक्रय गोविक्रय, हयविक्रय रसविक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पाहे, भ्रूणहत्य महापापे. ही महापापे सांगितली, शूद्रपापे नाही गणिली. इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे तरलो निस्सीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार, ग्रामासी आला दाशार नृपवर. सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशातून पळाले. वैधव्य आणि रोगमृत्यू, नाहीच कोठे देशात. अलिंगिता कलावतीस नृपनाथ, शशी एसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करीती पठण. प्रीती करुनी ग्रंथ संरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यांसी निजांगे रक्षी श्री शंकर. धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार, अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानीजे. पूर्ण ब्रह्मानंद शिळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुणी. तोची बोलवित विचारोनी, पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेणे शिरी धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गोडहा. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. मित्रांनो, आता आपण श्रवण केला श्री शिवलीलामृत अध्याय 1. या अध्यायाचा कथासार जर तुम्हाला श्रवण करायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत श्री शिवलीलामृत अध्याय 2. हा अध्याय श्रवण किंवा पठण केल्याने
माणसाला भुक्ती, मुक्ती आणि सर्व प्रकारचे कल्याण मिळते. नकळत केलेले शिवस्मरण देखील सर्व संकटे आणि दारुण विघ्ने दूर करते. या अध्यायात मृग आणि व्याधाची प्रसिद्ध कथा असून शिवनामाच्या प्रभावाने महान पापे नष्ट होतात व महादेवांची कृपा लाभते. श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेणता भक्षित, परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती, शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसे हेळना करी क्षणक्षणी, परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजछाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्य दिवस, त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सूरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणिजे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेणे. धनुष्य बाण घेऊनी करी, पारधिसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी, कवचलेत हरितवर्ण. कधी गोधांगुली त्राण, आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत गटवर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण, रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्तपूजा करीती सांग. अभिषेकधारा अभंग, विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेणे दशदिशा दुमदुमिल्या विशेष.
लक्षदीपांचे प्रकाश, जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नादनमाये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी, भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेरी पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. एसिया चेष्टा करीती तेथून, काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिव मंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, जडत सर्व चालिले. घोरांदर सेवितावन, ना ढळतीच जीव दगु दारुण. तो वरुण दिग्वधूंचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धवात जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतीहीन रजनिते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमिसी पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसल्या व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोन सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेणे संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापशय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलितसे. म्हणे महापुरुष अन्यायाविण, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अन्यान, वधिता तोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, ऋषभ हत्येचे पातक. शतऋषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वगिता होय ब्राह्मण. शतब्रह्म हत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी विधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनातरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार,
तपस्वी पावते आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडूनी रतले त्यांसी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता ही मनग जामात, परमशोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सव हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीची होईल रत. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मख दळणा सर्वा साक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती तयाळ, उशाप वदला पयफेन वदल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्र अध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावरा उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मरुंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सोडोनिया. देवायला माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुसंग होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अवेरित. धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भर स्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी एके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करीती,
ते भूतप्रेत पिशाच्य होती, यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांसी कदन्न घालून, आपण भक्षिती षडस पक्वान, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांशी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बाळक नवांचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई जाता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पान करुनी वेगी, निजाश्रमा गेली कुरुंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातळी तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पिढिले पाही. पतिसी भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अवेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी व्यर्थची गाजिते जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंध बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते खुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीच जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मरुंद अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्रीभोग करीते दिनी. तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देई गर्जोन. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वरदंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय शीर्ण. पृथ्वीपंथीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग हो दारुण. परबाळे विकी परदेश नेऊन,
तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा. अपराध वेण स्त्रीसी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी होय जो निर्भस्त्रिता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांचे दंड भारी, व्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणे मृत्यू पावे पिता. जलवृक्षा छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदादान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत, आणि दरिद्रियांचे लग्न मोडित. तरी स्त्रीसी सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यांसी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी मातापितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कश नारी. ऋषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संवारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवरी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यांचा हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेंगी, आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विज्ञे करी, वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी शूद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद शीर्ण, होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवक्ता विज्ञे करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती, नरसी होती कीटकते. मातृद्रोही व्यासी व्याधी बरे, पितृद्रोही पिशाचे विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेवित, त्यांसी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अहोचक्र रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी. एक गो विक्रिय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रेमह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी.
देवप्रतिष्ठा अवेरी पंडुरोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी, उत्तमान जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळान, एक म्हणती पाहो यांचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याची गोष्टी जल्पे अपार, जो दर्दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अविवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी विटयत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अवेरीत, त्यांच्या आखुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधई म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजते शणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रशाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत, त्यांची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करूनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी सुख, त्यासी नेत्ररोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महेश होती, पारधी निश्चिती श्वेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन नवेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रीता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवूनी घातला बाहेरी. त्याहुनी या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्दत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुनिया, बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले.
बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैस व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांसी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. मित्रांनो, हा होता श्री शिवलीलामृत अध्याय 2. या अध्यायाचा कथासार जर तुम्हाला श्रवण करायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.